नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, दिवाळी सुरू झालेली आहे. दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी आणि येणारे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्याचे जावो. हा आपला हिंदूंचा म्हणण्यापेक्षा हिंदुस्थानचा, कारण दिवाळी अहिंदूसुद्धा खूप लोक साजरी करतात आनंदाने. हा मोठा सण आहे आणि सतत 6 दिवस वेगवेगळे उपक्रम असलेला किंवा वेगवेगळे सण असलेला हा एकच सण आहे असा जगाच्या पाठीवर. असं ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तक अभिमानाने सांगायचे. दिवाळी हा सण एक एक दिवशी एकेका गोष्टीला महत्त्व दिलेले आहे. अगदी जनावरांपासून, शेतकऱ्यांपासून, पती पत्नी नातं किंवा भाऊ बहिणीचं नातं, हे सगळ्या ह्या दिवाळीच्या सणात त्यांना महत्त्व दिलेलं आहे एक एक दिवसाचं. आणि हा प्रकाशाचा सण आहे. तिमिराकडून तेजाकडे नेणारा सण आहे. आता आपण या दिवाळीवरची एक आनंदाचे पुस्तक ही कविता आज ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे आनंदाचे पुस्तक. दिवाळी सण आनंदाचा, प्रकाशाचा. दिवाळी सण आनंदाचा, प्रकाशाचा, आनंद दानाचा, प्रकाश ज्ञानाचा. दिवाळी सण आनंदाचा, प्रकाशाचा, आनंद दानाचा, प्रकाश ज्ञानाचा, तिमिराकडून प्रकाशाकडे जाण्याचा, अज्ञान दूर करून ज्ञान मिळवण्याचा. गाय, म्हैस, वासरे, प्राणी प्रेमाचा. गाय, म्हैस, वासरे, प्राणी प्रेमाचा, कर्तव्यदक्ष श्रीकृष्णा स्मरण्याचा. गाय, म्हैस, वासरे, प्राणी प्रेमाचा, कर्तव्यदक्ष श्रीकृष्णा स्मरण्याचा. धन आणि लक्ष्मी पूजनाचा, बळीराजाप्रती कृतज्ञतेचा. धन आणि लक्ष्मी पूजनाचा, बळीराजाप्रती कृतज्ञतेचा. पती पत्नीच्या गोड प्रीतीचा. पती पत्नीच्या गोड प्रीतीचा, भावा बहिणीच्या हळव्या नात्याचा. आकाश दिवे रांगोळ्या फराळाचा, आबालवृद्धांच्या आनंदाचा. आकाश दिवे रांगोळ्या फराळाचा, आबालवृद्धांच्या आनंदाचा. दिव्यांच्या माळा घरीदारी अंगणी दिसती. दिव्यांच्या माळा घरीदारी अंगणी, लक्ष लक्ष दिव्यांनी सजती आळी. आळी म्हणजे गल्ली आपण म्हणतो, वाटा जे असतात त्या. दिव्यांच्या माळा घरीदारी अंगणी, लक्ष लक्ष दिव्यांनी सजती आळी. आनंद भरभरून सांडतो पाणी पानो. आनंद भरून सांडतो पानोपानी, असे आनंदाचे पुस्तक म्हणजे दिवाळी. आनंद भरून सांडतो पानोपानी, असे आनंदाचे पुस्तक म्हणजेच दिवाळी. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा कविता कशी वाटली ती. तुमच्या मित्रमंडळीशी कविता शेअर करा. आणि या अगोदर ह्या चॅनलला ही जवळजवळ 232वी कविता आहे. दिवाळीचे म्हटले तर 2 ते 3 कविता मराठीत आणि एक मालवणी कविता आहे, त्याही ऐका. वेळ असेल, सवड मिळेल तेव्हा इतर कविता ऐका मराठी मालवणी. आणि ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणी केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.